डेस्टिनेशन हॅज इट्स ओन स्टोरी. प्रत्येक ठिकाणाची स्वतःची एक गोष्ट असते. तीच जाणून घेण्यासाठी आधी केदारनाथ, बद्रीनाथ आपण पाहिलंच, पण आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत अमरनाथ आणि त्यानंतर काश्मीर. माझ्या प्रवासाची सुरुवात झाली अलिबागपासून. नंतर मुंबईहून ट्रेनने आम्ही जम्मू तावी स्टेशनला पोहोचलो. तिथे स्टेशन जवळच हॉटेल लीरॉयमध्ये आम्ही राहिलो. जम्मू स्टेशनला अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन आम्ही केलं. खूप वेळ राहिला होता तर विचार केला की जम्मू थोडं एक्सप्लोअर करूया. हॉटेलहून निघालो जम्मू दर्शनाला. महाराज जम्मू लोचन यांनी तावी नदीच्या किनारी जम्मू शहर बसवले. त्यातील एक पर्यटन स्थळ म्हणजे बागे बहू. ही एक मुघल बनावटीची बाग आहे. निसर्गाने संपूर्ण सुंदर अशी ही बाग आहे. त्या बागेजवळच बाहू किल्ला आहे, पण आम्ही पोहोचलो तेव्हा तो बंद होता. तिथेच एक ॲक्वेरियमही आहे. विविध मासे, शंख याची खूप छान माहिती तिथे दिली. तिथून आम्ही निघालो बावेवाली माता मंदिरात. हे महाकालीचं मंदिर महाराज गुलाब सिंग यांनी निर्माण केलं. जम्मू जिच्या नावाने प्रसिद्ध आहे अशा वैष्णोदेवीनंतर बावेवाली मातेवर जम्मूकरांची श्रद्धा आहे. यानंतर आराम करून दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो अमरनाथ यात्रेसाठी. सकाळी 6 वाजता आमच्या प्रवासाची सुरुवात झाली. जम्मू ते काश्मीर ही रोड ट्रिप निसर्गाने संपन्न. या रोड ट्रिपमध्ये आपल्याला जाताना एक महानदी लागते. ती म्हणजे चंद्र आणि भागा नदीच्या मिलनातून तयार झालेली मूळची चंद्रभागा आणि आत्ताची चेनाब. ही एकमेव नदी भारतातून पाकिस्तानामध्ये जाते. आधी श्रीनगर, मग सोनवर, त्यानंतर बालतालला आम्ही पोहोचलो. दिवसभर प्रवास करून आम्ही थकलो, पण हॉटेलवाल्यांनी दिलेला काश्मीरी कहावा पिऊन एकदम फ्रेश झालो आणि तो दिवस उजाडला. हॉटेलहून आम्ही पोहोचलो बालताल बेस कॅम्प. अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन आम्ही आधीच केलं होतं. त्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिला ब्लॉक केदारनाथचा झाला, आता अमरनाथ दुसरा. यावेळेला आपल्यासोबत साथी पण आहेत बरेचसे, जे ऑलरेडी ट्रेकर्स आहेत. यांनी आमच्या आधी केदारनाथ केलं होतं. हो, बघूया. बालटाळवरून आता सुरू केलंय. इथून 14 किलोमीटरचा प्रवास आहे. बघूया कसा होतो. जर्नीमध्ये थोडी थोडी दाखवेनच मी, बाकी बघूया. आता 6 किलोमीटर चालल्यानंतर आपण फर्स्ट स्टॉपला पोहोचलोय, रेलपत्रीला. हा आपला फर्स्ट स्टॉप आहे. असे 3 स्टॉप आहेत. ते पुढचे स्टॉप मी तुम्हाला दाखवेनच कुठे कुठे आपल्याला थांबायचं आहे. थोडा वेळ रेस्ट करायची आहे. आता इथे आम्ही थोड्या वेळासाठी थांबलोय. पुढे बरारी आणि संगम येथे तुम्ही आरामासाठी थांबू शकता. बालताल ते अमरनाथ पेपरवर जरी 14 किलोमीटर असेल तरी हा प्रवास 16 ते 17 किलोमीटरचा आहे. तसाच हा प्रचंड चढाईचा आहे. त्यामुळे अमरनाथ यात्रेला येण्याआधी तुम्ही शारीरिक आणि मानसिक तयारी नक्कीच करून घ्या. ही यात्रा तुम्ही घोडसवारीने किंवा हेलिकॉप्टरनेही करू शकता. अमरनाथची एक पौराणिक कथा आहे. शिव आणि पार्वती एकदा कैलासावर चर्चा करत होते. तेव्हा माता पार्वतीने महादेवांना विचारलं की तुम्ही अनंत अमर आहात, पण मी अमर नसल्याने आपल्याला सतत विरहाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे ही अमर गाथा मलाही कळाली तर आपण कधीच दूर होणार नाही. पण महादेवाने ही गाथा सांगण्यास साफ नकार दिला. पण माता पार्वतीने हट्ट काही सोडला नाही. शेवटी स्त्री हट्टापुढे महादेवी झुकले आणि त्यांनी होकार दिला. महादेव आणि माता पार्वती कैलासाहून निघाले. अमर गाथा कोणी दुसऱ्याने ऐकू नये म्हणून प्रथम त्यांनी नंदी पहलगाम येथे, चंद्र चंदनवारी येथे, नाग लेक शेषनाग येथे, नंतर श्री गणेश महागुणा पर्वत इथे आणि पंचमहाभूत पंचतारणी येथे त्याग केले. त्यांनी हा त्याग केल्यानंतर तांडव केले आणि त्यानंतर एका गुफेमध्ये गेले. गुफेत अजून कोणीही नाही याची खात्री करून मग त्यांनी अमरगाथा मातेला सांगितली. पण ही गाथा महादेवांच्या न कळत एका पारव्याच्या जोडप्याने ऐकली आणि आजही काही भाग्यवान भक्तांना त्यांचे दर्शन होते. म्हणून या गुफेला अमरनाथ गुफा आणि पवित्र गुफा असेही म्हणतात. आता अमरनाथची जर्नी झाली, आपण रिटर्न जर्नीवर आहोत. अमरनाथ वरून आलो. काल सकाळी अमरनाथची चढाई केली
त्यानंतर संध्याकाळी येताना घोड्यानेच यावं लागलं. खूप खूप थकलो होतो आम्ही. आणि तिथेच बालटालमध्ये कॅम्पमध्ये राहिलो. कॅम्पचा पण एक्सपिरियन्स खूप छान होता. मी पहिलं कधी कॅम्पमध्ये राहिलो नव्हतो, पहिल्यांदाच राहिलो. फार एक्साइटेड होतो मी त्यासाठी. इथे आता सोनबर्ग थोडंसं एक्सप्लोअर करतोय. इकडचे काही तुम्ही मागे बघू शकता, तसे मस्त नजारे आहेत तिकडे. भरपूर गोष्टी आहेत. 0 पॉईंट आहे, त्याच्यानंतर 6 लेक्स आहेत, बरेचसे ग्लेशियर्स आहेत तिकडे बघण्यासाठी. पण वेळ कमी असल्यामुळे आता ते आम्हाला एक्सप्लोअर करता येत नाहीये. आता पुढे आपण जाणार आहोत काश्मीर थोडंसं एक्सप्लोअर करायला. अमरनाथचा ब्लॉग मी इथेच कम्प्लीट करतोय. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.